बाबा खूप बोर होतंय. काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. वैभववाडी तालुक्याचे माजी उपसभापती आणि या गावचे रहिवासी भालचंद्र साठेदादा आहेत. दादा, अगदी तुम्ही मगाशी बघितला तर या उत्सवात सामील झाला होता, तर अगदी आनंद लुटत होता. कसा या उत्सवाचा आनंद तुम्ही घेतलाय, काय सांगाल? खरं म्हटलं तर आपण पाहिलं असेल की या ठिकाणी सर्व गावातले प्रत्येक माणूस हा या दिवसाची वाट बघत असतो की आमच्या गावचा सरता खेळ कधी आहे, आणि तो एवढा आतुरतेने वाट बघत असतो आणि त्याप्रमाणे या ठिकाणी त्याचं नियोजन होत असतं. आपण बघितलं असेल, म्हणजे संपूर्ण जिल्ह्याने नव्हे संपूर्ण महाराष्ट्राने दखल घ्यावी अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी होतो. याच्या पाठीमागचं नियोजन हे संपूर्ण गावाचं असतं आणि शिस्तबद्ध असतं. इथं कुठंही दंगा मस्ती किंवा असं कुठलंही काही घडत नाही. इथं लोक जी येतात ती फार श्रद्धेने येतात. आपण पाहिलं असेल, इथं देवाला मानणारे म्हणण्यापेक्षा देवाला नतमस्तक पूर्ण श्रद्धेने इथं लोक येतात आणि तेवढीच ती आपुलकी आस्था त्यांची इथल्या ग्रामस्थांची देवाबद्दल आहे ती आपल्याला इथं दिसलीच असेल. या ठिकाणी लोकांची श्रद्धा जेवढी देवावरती आहे, जेवढी प्रत्येकजण आपल्या कुटुंबाची काळजी करण्यासाठी जसं जपत असतो, तसं गावातला प्रत्येक माणूस या गावातल्या देवाच्या नावासाठी त्याच्या श्रद्धेपोटी जपत असतो. तुम्ही म्हटल्याप्रमाणे तुम्ही या मगाशी उत्सवात अगदी सामील झाला होता, अगदी तल्लीन झाला होता नाचण्यात. कसा आनंद लुटलात या उत्सवाचा? फार आम्ही सांगितलं ना तुम्हाला, खरं म्हटलं तर या दिवसाची आतुरतेने आम्ही वाट बघत असतो आणि हा दिवस म्हणजे आमच्यासाठी पर्वणी असते. आम्ही काय आम्हाला काय होतंय, काय आजार आहे, काय आहे किंवा कशाची तमा न बाळगता हा दिवस हे असं शास्त्र याचं असं आहे, 11.5 महिने ज्या वेळेला हे सगळं हा 15 दिवसाचा शिमगोत्सव असतो, इथं ज्याने काम केलं, ज्याने श्रद्धापूर्वक तिथे नतमस्तक झाला, जी इथली माती कपाळाला लावली, त्याची 11.5 महिन्याची रखवाली जी म्हणतात ती या देव करतो. ती श्रद्धा नव्हे, ही निश्चित आमची भावना आहे आणि ती फळाला येते. आणि म्हणूनच आपण इथं बघितलं असेल, एवढा हा जनसमुदाय जो येतो हा निव्वळ देव आहेच, पण त्याच्या पलीकडे सुद्धा त्याच्यावरती असलेली इथल्या ग्रामस्थांची अढळ निष्ठा. आमच्या गावातला प्रत्येक माणूस हा जेवढा गावाच्या नावाला जपतो त्याच्याहून जास्ती देवाच्या नावाला जपतो, कारण त्याचं महत्त्व जेवढं मोठं आहे तेव्हाच गावाचं नाव आमचं मोठं होणार आहे, हे आमची श्रद्धा आहे. आता आपण पाहिलं तर दिवसेंदिवस हा उत्सव आहे तो आताची व्याप्ती आहे ती वाढत चालली आहे. अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जे भाविक आहेत ते या उत्सवासाठी सहभागी होतात. कसं भविष्यातलं नियोजन करणार आहात, कसा भविष्यातला उत्सव हा असणार आहे? एक लक्षात ठेवा, नियोजन करणारे आम्ही कोणच नाही, कारण करता करविता तो आहे. तो प्रत्येकाला बुद्धी देणार, त्याचं नियोजन करायला तो लावणार. समजलं ना? आंधळ्याच्या गाई जसा म्हणतो ना देव राखतो, तसं हे सगळं राखण्याचं काम तो करणार आहे. आम्ही कोण आहे? आम्ही निमित्त आहोत. आम्हाला त्याने बुद्धी द्यावी, आम्ही करत जाणार आहोत. आमच्याकडून चांगलं कार्य घडावं, लोकांची सेवा घडावी, देवाची सेवा घडावी, एवढीच अपेक्षा आहे.